निबोधत। विवेकी अक्षर विवेकी लेखन सुश्राव्य वाचन श्रवणार्थ चरित्रे संस्कारी धीरवीर गाथा रम्य बालकथा अनुभवा अमृताचे शब्द थोर आणि सान सगळ्यांचे कान आनंदावे चालता बोलता ऐकावे पहावे ज्ञानी होत जावे सहजची। नमस्कार. शब्द अमृताचे या विवेकानंद केंद्र मराठी प्रकाशन विभागाच्या उपक्रमाचे पुष्प योग एकात्मक दर्शनावर आधारित जीवन पद्धती या विवेकानंद केंद्र कन्याकुमारीच्या उपाध्यक्षा डॉक्टर निवेदिता भिडे यांच्या पुस्तकावर आधारित आहे. 11 डिसेंबर 2014 रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी संयुक्त राष्ट्रसंघाच्या आमसभेत 21 जून हा आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा केला जावा असा ठराव मांडला आणि तो जगानं स्वीकारलाही. तेव्हापासूनच 21 जून हा आंतरराष्ट्रीय योग दिवस म्हणून सर्वत्र उत्साहाने साजरा केला जातो. योग ही भारताने जगाला दिलेली अनमोल देणगी आहे. योग म्हणजे केवळ आसनं प्राणायाम नव्हे तर प्रभावीपणे कार्य करण्याची क्षमता म्हणजे योग. योगाभ्यास म्हणजे एकात्म भाव जागृत ठेवून कार्य करणे. योग ही जोडण्याची क्रिया आहे, जीवन पद्धती आहे. झाडापासून कापली गेलेली फांदी जसे स्वतंत्रपणे जगू शकत नाही, शरीरापासून वेगळा केला गेलेला हात निरुपयोगी ठरतो, त्याचप्रमाणे समाजापासून आपण आपल्याला वेगळे ठेवू शकत नाही. प्रत्येक व्यक्ती हा आपल्या परिवाराचा, आपल्या समाजाचा, निसर्गाचा, संपूर्ण विश्वाचा एक अविभाज्य अंग आहे. माणसाचे विस्तारित रूप म्हणजेच कुटुंब, समाज, राष्ट्र, संपूर्ण विश्व होय. आपण सर्वजण या विश्वाशी, या समाजाशी परस्पर जोडलेले, परस्पर संबंधित व परस्परावलंबी पण आहोत. कोणीही एकापासून वेगळा नाही. ही दृष्टी देणारे शास्त्र म्हणजेच योग. स्वामी विवेकानंद म्हणतात, विस्तार म्हणजे जीवन, संकुचित वृत्ती म्हणजे मृत्यू. हेच तत्व आपण ह्या जीवनामध्ये कसे आणू शकतो हे या पुस्तकात आपल्याला अगदी सहज सोप्या भाषेत लेखिकेने उलगडून दाखवले आहे. योग ही एकात्म दर्शनावर आधारित जीवन पद्धती आहे याचे सुंदर विवेचन आपल्याला येथे वाचायला मिळते. 56 पानांचे पुस्तक केवळ 30 रुपये या अल्प किमतीत विवेकानंद केंद्राच्या सर्व शाखांमध्ये उपलब्ध आहे. केवळ स्वतःसाठीच नाही तर योगाचा अभ्यास करणाऱ्या अभ्यासकांसाठी, योगाविषयी जाणून घेण्याची उत्सुकता असणाऱ्या वाचकांसाठी अतिशय मार्गदर्शक ठरेल असे हे पुस्तक आपल्या घरी विनामूल्य सेवा देऊन पोहोचवण्याची व्यवस्था करण्यास विवेकानंद केंद्र मराठी प्रकाशन विभाग नेहमीच तत्पर आहे. कृपया संपर्क करा. मोबाईल नंबर आहे 9881061686. धन्यवाद. मी वाचणार आहे योग एकात्मदर्शनावर आधारित जीवन पद्धती या पुस्तकातील योग परिचय या प्रकरणाचा काही भाग. भारताची जगाला सर्वात अमूल्य भेट म्हणजे योग आहे. आजकाल सर्व जग विघटनग्रस्त झालेले दिसते आहे आणि म्हणून योग जीवन पद्धती अत्यावश्यक झाली आहे. वस्तुतः योग म्हणजे शरीर, मन, बुद्धी याचे आत्म्याशी जोडले जाणे, तसेच व्यक्तीचे कुटुंबाशी, कुटुंबाचे समाजाशी, समाजाचे राष्ट्राशी आणि राष्ट्राचे
संपूर्ण सृष्टीशी जोडले जाणे होय. ह्या एकत्वाशी जोडण्याची प्रक्रिया, ते अनुभवण्याची आवश्यकता जरी प्रत्येक स्तरावर जाणवली नाही, तरीही प्रत्येकजण कधी ना कधीतरी अंतर्मुख होण्याची, अत्यंत वायफळ विचारांच्या अविरत प्रवाहात मनाला शांत करण्याची किंवा स्वमध्ये स्थित होण्याची निकड अनुभवतो. म्हणूनच योगाचे अभ्यासक्रम सर्वदूर पसरत आहेत. अमेरिका तसेच अनेक युरोपीय देशांमधील विद्यापीठे आणि रुग्णालये हल्ली योग विभाग आवश्यक केला गेला आहे. आता तर 21 जून हा आंतरराष्ट्रीय योग दिवस म्हणून घोषित झाला आहे. अशा या योगविषयक वाढत्या लोकप्रियतेत आपण विचार करायला हवा की योग म्हणजे खरेच काय आहे. नेहमी विचारला जाणारा एक प्रश्न, आज योगा केला की नाही? पुष्कळशी उत्तरे असतात, नाही. मी कसा करणार? घरात इतके पाहुणे होते की मला योगासाठी वेळच मिळाला नाही. किंवा कसा करणार मी? आईला आणण्यासाठी सकाळीच मला स्टेशनवर जावं लागलं. माझं अंग इतकं दुखत होतं की अशक्यच झालं. ऑफिसचं खूपसं काम पूर्ण करायचं होतं. याचा अर्थ असा आहे का की योग फक्त एकांतात शक्य आहे किंवा योग ही विशिष्ट वेळीच करायची गोष्ट आहे? तो योगात कुशल आहे. पादहस्तासनामध्ये त्याचे डोके गुडघ्याला टेकते आणि हाताचे पंजे पूर्णपणे जमिनीला. आसनाच्या या अंतिम अवस्थेतील शारीरिक परिपूर्णता म्हणजे योगावरील प्रभुत्व काय? योग म्हणजे निव्वळ शारीरिक कसरत आहे का? अहो, तो एक महान पुरुष आहे, एक व्यक्ती उद्गारली. तुम्ही असं का म्हणता? दुसऱ्यांनी विचारलं. पहा, ते एक श्रेष्ठ योगी आहेत. ते चप्पल सुद्धा घालत नाहीत. चप्पल न घालण्यात मोठेपणा आहे का? योग म्हणजे काहीतरी आध्यात्मिक, कोणीतरी म्हणते. पण हे तर एखाद्या शब्दाकरता दुसरा पर्यायी शब्द वापरण्यासारखे झाले. मग आध्यात्मिकता म्हणजे तरी काय? ती खूपच आध्यात्मिक आहे बरं का. ती 3 तास पूजा करते आणि 2 तास मंत्रपठण करते. मग अध्यात्म म्हणजे केवळ पूजा आणि मंत्रपठण एवढेच काय? योग म्हणजे केवळ शारीरिक व्यायाम, एक उपचार पद्धती नाही, तर योग एक जीवन पद्धती आहे, ज्यात शरीर, मन, बुद्धी आत्म्याबरोबर आणि समष्टीबरोबर जोडले जाते. अशी योग ही एक जीवन पद्धती आहे. ती एकात्म जीवन दर्शनावर आधारित आहे. ज्याप्रमाणे शरीरापासून वेगळा केला गेलेला हात किंवा झाडापासून तोडलेली फांदी जगू शकत नाही, त्याचप्रमाणे एखादी व्यक्ती तिच्या जाणीवेत आणि भावनेत इतरांपासून, निसर्गापासून, आत्म्यापासून दूर झाल्यास दीर्घकाळ आनंदी राहू शकणार नाही, जीवनात उन्नत होऊ शकणार नाही. योग साधना म्हणजे केवळ आसने आणि प्राणायाम किंवा ध्यानाचा प्रयत्न एवढेच नाही. योग साधना ही केवळ तासभरासाठी नसून अनेक रूप झालेल्या एकत्वाबरोबर सुसंगत राहण्याची 24 तास चालणारी प्रक्रिया आहे. योगाभ्यास किंवा योग साधना म्हणजे अशा रीतीने एकात्मभाव जागृत ठेवून कार्य करणे, हे नीट समजून घेण्यासाठी आपण आपल्या शास्त्रातील दिलेला योगाच्या काही व्याख्या बघूया. योग जीवन पद्धतीच्या विविध आयामांचे स्पष्टीकरण करणाऱ्या व्याख्या. युज्यते अनेन इति योगः. योग ही जोडण्याची प्रक्रिया आहे. योग म्हणजे जोडणे, आत्मा आणि परमात्म्याचे मिलन. योग साधनेने सर्व अस्तित्व एकात्म आहे, एकाचाच आविष्कार आहे, असा साक्षात्कार होतो. शरीर ही आत्म्याची केवळ एक अस्थायी अभिव्यक्ती आहे. आत्मा हा अविनाशी, नित्य शुद्ध आनंद स्वरूप अपरिवर्तनीय आहे, हे जाणून घेणे, त्याच्याशी एकरूप होणे म्हणजे योग. हे सर्व बौद्धिक पातळीवर समजणे सोपे आहे, पण त्याची अनुभूती घेण्यासाठी दीर्घ आणि सतत साधनेची आवश्यकता आहे. अशा साधकाला एकतर आत्मस्थ होण्यासाठी साधना करावी लागते, तसेच बाह्य जगताशी, बाह्य सृष्टीशी, स्वतःच्या शारीरिक गरजांची पूर्ती करण्यासाठी पण संपर्क ठेवावा लागतो. ज्या अवस्थेत साधक स्वतःला आत्मानुभूतीत स्थिर करतो, ती समाहित अवस्था होय. दुसरी अवस्था व्युत्थान अवस्था होय. समाहित अवस्थेत
म्हणजे आंतरिक एकाग्र स्थितीत त्याला आपले मन आत्मानुभूतीसाठी निरुद्ध करावे लागते आणि व्युत्थान अवस्थेत म्हणजेच बाह्य क्रियाशील स्थितीत त्याला आपले शरीर मन आत्मतत्वाच्या सेवेत गुंतवावे लागते. ज्या आत्मतत्वाचा आविष्कार हा परिवार, समाज, राष्ट्र आणि संपूर्ण सृष्टी अशाप्रमाणे विस्तारित होणाऱ्या समष्टीत होत जातो. व्यक्तीचे विस्तारित रूप म्हणजे परिवार, परिवाराचे विस्तारित रूप म्हणजे समाज, समाजाचे विस्तारित रूप म्हणजे राष्ट्र आणि राष्ट्राचे विस्तारित रूप म्हणजे संपूर्ण सृष्टी. ही सर्व त्या एकाच आत्म्याचे आविष्कार आहेत. आत्म्याची संबोधने वेगवेगळी असू शकतील, जसे चैतन्य, ईश्वर, परमात्मन, शक्ती, परमोच्च तत्व इत्यादी. उदाहरणार्थ, परिवार म्हणजे केवळ काही व्यक्ती एकत्र येणे नाही, तर एकाच चैतन्याचा विविध व्यक्तींच्या रूपाने झालेला आविष्कार असतो. संपूर्ण विश्वच ईश्वराचा आविष्कार आहे. म्हणूनच हे जोडले जाणे म्हणजे एकरूप होणे किंवा विलीन होणे एवढेच नाही, तर शरीर मनाचा उपयोग या समष्टीच्या समरसतेसाठी योगदान करण्यात झाला पाहिजे. म्हणजेच परिवार, समाज, राष्ट्र आणि संपूर्ण सृष्टीच्या सेवेसाठी, हितासाठी झाला पाहिजे. सामान्यतः व्यक्ती मीची जाणीव स्वतःच्याच शरीर मनापर्यंत मर्यादित करते. अशी व्यक्ती जी स्वतःला पूर्णपणे शरीराशीच निगडीत ठेवते ती खूपच भौतिकवादी असते. पण जीवनात अनेक धक्के खाल्ल्यानंतर आणि अनुभव घेतल्यानंतर अशा व्यक्तीला मग सत्य म्हणजे काय हे जाणून घेण्याची इच्छा होते. मी कोण आहे? मग तो सत्याच्या शोधार्थ किंवा अशा गुरुच्या शोधात जातो जो त्याला यासाठी मार्गदर्शन करेल. सुदैवाने आपल्या भारतात मी व्यक्तीपुरता मर्यादित नाही, तर निदान कुटुंबापर्यंत आणि काही वेळा जातीपर्यंत विस्तारित झालेला असतो. पण त्याचा विस्तार इतका झाला पाहिजे की संपूर्ण विश्वाशी एकात्मता झाली पाहिजे. तसेच जे असीम आहे, ज्याला मृत्यू नाही, ते आत्मतत्व मी आहे, तेच माझे खरे अस्तित्व आहे, अशी अनुभूतीही आली पाहिजे. विवेकानंद केंद्र मराठी प्रकाशन विभाग म्हणजेच MPRV गेली 35 वर्षे संस्कारक्षम आणि राष्ट्र जागरणपर पुस्तकांच्या प्रकाशन व्यवसायात. 135 हून अधिक पुस्तके, 10 लाखांहून अधिक प्रतींची एकूण विक्री, कार्यकर्त्यांना उपयोगी पडेल अशा माहितीची विवेकशलाका आणि केंद्राच्या देशभरातील कार्याचा परिचय करून देणारी कार्यदर्शिका. संपर्क अश्विनी हाईट्स, पहिला मजला, ग्राहक पेठेजवळ, टिळक रोड, पुणे 30. संपर्क क्रमांक 9881061686.